या चित्रपटामध्ये माझं एक काजल नावाचं कॅरेक्टर आहे जी डॉक्युमेंटरी बनवत असते, एक ॲड फिल्ममध्ये काम करत असते. खूप एनर्जेटिक आहे, खूप फोकस आहे, खूप करिअर ओरिएंटेड आहे. आणि ती गावात येते आणि गणू नावाच्या ह्या मुलाला भेटते आणि तेव्हापासून तिची जर्नी दाखवण्यात आली आहे आणि एक सुंदर एक सोज्वळ अशी लव स्ट्रीप दाखवण्यात आली आहे. आणि मला असं वाटतं की तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल ती. आणि 14-15-16 वर्ष मतलब वयाच्या मुलांना तर खूप आवडेल, कारण असा एक्सपिरियन्स त्यांच्या आयुष्यातही आलेला असेल. तर मी मला वाटतं की सगळ्या पालकांनी आपल्या मुलांबरोबर यावं, हा चित्रपट दाखवावा. खूप छान मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही, खूप मेहनत घेतली आहे. तर प्लीज प्लीज या आणि आमचा चित्रपट पहा. हा एक 15-16 वर्षाचा मुलगा आहे आणि पौगंड अवस्थेतला आहे आणि त्याला म्हणजे एकदम असा त्याला जे करायचं आहे त्याबाबतीत तो खूप जास्त एक्सायटेड असतो आणि करिअर ओरिएंटेड असं त्याला म्हणू शकत नाही आपण, की त्याला जे आवडतं ते तो करतो. हां, एकदम निरागस. आणि त्याला पेंटिंग करायला आवडतं, त्याला निसर्ग म्हणजे निसर्गाशी बोलायला आवडतं. म्हणजे त्याची अशी एक जागा ठरली आहे की तिथं जर तो जर अपसेट असेल तर तो तिथं जातो आणि शांतपणे बसतो. असा तो एक एकदम निरागस कॅरेक्टर दाखवलं आहे. आणि त्याला जे करायचं असतं त्याच फील्डमधली एक मुलगी काजल ती त्याच्या गावात येते आणि म्हणजे ती हां आणि त्याचं ते लाईफ बदलते आणि ते त्याला हळूहळू आवडायला लागते आणि पुढं काय होईल ते परवा दिवशी बघाल असतो मी 28 तारखेला. तर खरं तर हा मेसेज देतो की आईबाबांनी आईवडिलांनी त्यांच्या मुलांसोबत हा पिक्चर बघावा आणि खूप जास्त आईबाबांना पण ह्या फिल्ममधनं घेण्यासारखं आहे की मुलांबरोबर जेवढं फ्री होता येईल तेवढं तुम्ही फ्री राहिलं पाहिजे आणि ते जर झालं तर मुलं आपल्या करिअरपासून लांब जाणार नाहीत आणि ते फोकस राहतील. मी तेच सांगेन की प्रत्येक पालकाने आपल्या मुलांबरोबरच यावं. खूप चांगला मेसेज आहे हाऊ टू ट्रीट युअर चाइल्ड. आणि सगळंच की त्या वयोगटातल्या मुलांना कसं सांभाळायचं, कसं त्यांच्याशी बोलायचं किंवा त्यांना कसं फोकस करता येईल, हे सगळं म्हणजे खूप सुंदर दाखवण्यात आलं आहे. तर मी एवढंच म्हणेन की प्रेक्षकांना की प्लीज या आमच्या या कलाकृतीला पहा, आम्हाला सांगा कसं वाटतं आहे. थँक्यू. नमस्कार, मी प्रीतम अभंग, गणू या फिल्मचा रायटर डिरेक्टर. गणू हा सिनेमा 28 डिसेंबरला रिलीज होतो आहे संपूर्ण महाराष्ट्रात. जवळच्या चित्रपटात गृहात जा आणि हा सिनेमा पहा. आशय मुळात असा आहे की ही कथा एका अल्लड आणि स्वच्छंदी मुलाच्या मनातली गोष्ट आहे, जी त्या वयामध्ये मुलं प्रेरित होत असतात, त्यांना त्यांची ध्येय आखली जात असतात. त्याच वयामध्ये जेव्हा तो एकटा पडतो आणि त्याला एक किशोरवयीय प्रेम होतं. या सिनेमाचा वेगळा भाग असा आहे की त्याला जे प्रेम होतं ही त्याच्या वयाची मुलगी नसून त्याच्यापेक्षा 8 ते 9 वर्षाने मोठी असलेली मुलगी, जिच्याकडे त्याचं मन आकर्षित होतं, तो तिच्या प्रेमात पडतो. ह्याला लव्ह स्टोरी नाही म्हणू शकत, हे आकर्षण आहे. त्याच्यामध्ये तो गुंतला जातो, तिच्या येण्याने त्याच्या मनावर जे हळूवार बदल होत जातात तो ते त्याला जाणवतात, तो त्या ह्या सिनेमामध्ये मांडलेले आहेत. 1-2 गाणी आहेत जी रोमॅन्टिक आहे, त्या गाण्यांच्या प्रवासामध्ये हा सगळा तो उलघडा, त्याच्या मनाचा जो उलघडा आहे, गुंता आहे, तो त्यांनी मांडला आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ज्यावेळेला ती गुंतत जाते अजून त्याच्या आयुष्यामध्ये किंवा येत जाते त्यावेळेला तो अजून प्रेरित होतो, फोकस होतो त्याच्या करिअरमध्ये, त्याच्या अभ्यासामध्ये आणि त्याचा पुढचा प्रवास अजूनही मोकळा होऊन जातो. ह्यासाठी मला वाटतं पालकांनी प्रत्येक मुलाला ह्या सिनेमागृहात घेऊन जावं, सिनेमा दाखवावा. प्रत्येक पालकांना आवडेल असा सिनेमा आहे हा.